मुझे अपन इकड़े का आलो चाळीस वर्षापूर्वी दत्तात्रय पुरोहिताचं घर जमीन दोस्त करून विराट स्थान निर्माण केलं मी. ते विराट स्थान या वाड्यात हलवायचंय म्हणून ताब्यात घ्यायचाय. 40 वर्षापूर्वी माधव पाटलाला ताब्यात घेतले मी. माझ्या या गावचा मालक पाटील ताब्यात म्हणजे गाव ताब्यात. आणि पाटलाच्या घरात काळूबाईची पूजा नाही, गावात सुद्धा नाही. आणि पाटलांच्या घरात काळूबाईची पूजा झाली म्हणजे गावातही होईल. असंच आपलं राज्य कायम ठेवायचं असेल. या वाड्यातली काळूबाईची मूर्ती बाहेर काढली पाहिजे. पण कशी? शक्तीने नाही तर युक्तीने. त्यासाठी शालिनीला जाऊ दिलं मी. म्हणजे आर्याला वाटेल ती आता माझ्या विरोधात गेली. शालिनीला पोलीस ठेवायचे. मग येते बरोबर आर्या नागास या वड्याची मालकीण काळूबाईची. अहो नका ना इतके दुःख येऊ. मी समजू शकते पण नका त्रास करून घेऊ. ऐका माझ, ये बघा आर्या काय बी वाटून घेणार नाही, नाही मनात ठेवणार होती. पण तुम्ही आता नका जीवाला त्रास करून घेऊ. ऐका माझ, आपण दोघं मिळून काळूबाईची एवढी सेवा करू ना की आपली सगळी पाप धुवून निघतील. हे बघा आपल्या जीवाला सांभाळून राहा हॉस्पिटलमध्ये. मी पाठवले सागरला तिकडं. हा ठेवते आई. कळलं काही नाही ग. दादासाहेबांना मी काही ठाऊक नाहीये विराटच्या कमकुवत बाजूबद्दल. विराटचं कळल्यापासून लई हल्लेत बघ. म्हणजे एकदम अंधारातनं प्रकाशात गेल्यावर कसं होतं ना, तसं झालंय त्यांचं. आता थोडा वेळ तरी डोळे दिसणारच. उशिरा का होईना, पण एक गोष्ट चांगली झाली की आमच्या दोघांचे बी डोळे उघडले. हो, आणि आता आपलं घर एक झालं. हंबीरराव पाटलांच्या वेळेचं पावित्र्य आनंद आता या घरात पुन्हा येईल. तर त्या विराटचा अंत व्हायला पाहिजे. पण आई, दादासाहेबांना जर त्याची कमकुवत बाजू माहिती नाही तर दुसऱ्या कोणाला माहिती असेल? त्याच्या जवळ वावरणाऱ्या कोणाला तरी. सई, सई तिचा काय संबंध? अगं असं काय करते आर्या? सई विराटची पट्ट शिष्य आहे ग, वारसदार आहे त्याची. तरी सगळे मला सांगत होते तिच्या बद्दल. नाही नाही, ती नाही आपल्याला मदत करणार. नाही, तू म्हणतेस ते पट्टय बघ मला. ती काय आपल्याला बदणार नाही बघ. अगं इराट स्थानावर निघताना तिला लई समजवायचा प्रयत्न केला ग, ऐकायलाच तयार नव्हती. बघ त्या आयुष्याचं वाटोळं करून देणारी बघ सई. नाही, ती काही बदायची नाही, आपल्या बाजूनी काही वळणार नाही ती. हा नीच कर्दन का पुन्हा इथे? आर्याच्या जीवाला नक्कीच काहीतरी धोका आहे. आपल्याला त्याला अडवायलाच पाहिजे. आत्या तुम्ही थांबा, तुम्ही नका आत जाऊ. काळूबाईच्या मूर्तीची स्थापना पाड्यात झाल्यापासून विराट प्रचंड चिडलाय. तुम्ही जर असं त्याच्या समोर गेलात तर तो तुम्हाला जिवंत नाही सोडणार. ते काही असो मेघा, मला जायलाच पाहिजे. हा नाही मंदात्या, ऐका माझं, प्लीज तुम्ही नका जाऊ. हे बघा मी आज जाते,
कारण विराटसाठी मी अजूनही त्याच्या शिष्याच आहे. मी जर आतमध्ये गेले तर मला त्याचा हेतूही कळेल आणि तो माझ्यावर काही ना काही जबाबदारी पण सोपवेल. त्यानिमित्ताने मला वाड्यात जाऊन आर्याला सावधही करता येईल. त्यामुळे तुम्ही दोघी प्लीज इथेच थांबा, मी आज जाऊन येते. अजून काही वाईट तर नाही ना होणार? नाही, माझा त्या मुलीवरचा विश्वासच उडालाय. म्हणजे आपण तिच्यावरती विश्वास ठेवू शकतो ना? अगं वहिनी, आधी जसं मला तिच्यावरती शंका यायची ना, तसं आता मला तिच्यावरती विश्वास ठेवावा असं वाटतं. अगं तिच्या अंगावरती ते पूजेचं पाणी पडलं, त्याच्यानंतर तिची सगळी काळी शक्ती नाहीशी झालेली आपण पाहिलंय. आपण सावध राहूया, पण इथे थांबून बघूया काय होतंय ते. गुरुंचे गुरु विराट गुरु. चालीस तो कामगिरी फत्ते गुरुजी. मंदा आणि अनिताचा बंदोबस्त केलाय मी. आता मी पुढच्या कामगिरीसाठी उत्सुक आहे गुरुजी. काय करायचं इथे मला सांगा, कारण आर्याचा माझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे. त्याचा फायदा घेऊन मी तिच्यासोबत सहज दगापटका करू शकते. योग्य वेळी आलीस, काम सोपं झालं. गुरुंचे गुरु विराट गुरु. वाटलाच्या देवघरात जायचं आणि हा हार काळूबाईच्या मूर्तीला घालायचा. त्याने काय होईल गुरुजी? हा हार ज्या वस्तूवर पडेल ती वस्तू कायमची पाताळात जाईल. माझ्या तिमिरा मातेला पाताळात धाडलंय तिने. काळूबाईची बारी आहे. काळूबाई, आता या वाड्यावर माझं राज्य असणार आहे. हो गुरुजी, पण गुरुजी मी हार घालताना मलाच काही सिद्ध आहे? मी स्वयंसिद्ध. माझी सगळी शक्ती मी तुला बहाल केली, आता तुला कोणीही इजा करू शकत नाही. गुरुंचे गुरु विराट गुरु. गुरुजी, तुम्हाला तुमच्या शिष्यांची किती काळजी आहे. तुम्ही तुमचं सुरक्षा कवच तिला बहाल केलं. मूर्ख मुली अस कोणी करत का? दिल्या सारखं दाखवलं दिलंय थोडेच. आई, आपण सहीला फोन करून बघूया का एकदा? कशापाई तुला ईशाची परीक्षा बघायची? मी तुला सांगितलं ना ही इराची पट्ट शिष्य आहे. नाही ती आपल्या बाजूला वळणार नाही, बदणार ती. अहो पण मग सई नाही तर कोण मदत करणार आपल्याला? मी आहे ना, मी करेन तुम्हाला मदत. ही कोण? ही मेघा. मी पण विराटच्या कारस्थानांची बळी. विचार विश्वास कसा ठेवायचा? तुमचा माझ्यावर विश्वास नाही ना बसत आहे.
हे गे आईंशी बोल। हाँ मेघा। आई मी बोलती है। हाँ रिया बोल, सुखरूप आहेस ना? हो मी सुखरूप आहे, पण ही मेघा काय सांगते? आई मला ना खरंच काही कळत नाहीये। ती म्हणते की पूजेचं पाणी तिच्या अंगावर पडलं आणि ती। हो आर्या, ती जे काही सांगते ते खरं आहे। पूजेचं पाणी तिच्या अंगावरती पडलं आणि ती खरं बोलायला लागली। आणि हे बघ आर्या, विराट आणि सई वाड्यात आलेत, तेव्हा सावध राहा। आणि हो, मेघानं तर विराटच्या कडनं सगळा प्लॅन काढून घेणार आहे आणि तुला सांगणार आहे। बरं ठीक आहे आई, मी बोलते तिच्याशी। पण ऐक ना, तुम्ही इथे थांबू नका, तुम्ही घरी जा। उगाच विराटच्या तावडीत सापडला तर परत? आई प्लीज तुम्ही जा ना, आणि आम्हाला काही मदत लागली ना तर तुम्हाला करता सुद्धा येईल, प्लीज तुम्ही घरी जा। नाही आर्या, आम्ही आता इथून कुठेही जाणार नाही आहोत आणि आताही येत नाही आहोत। आम्ही दोघे ना गेटवरती लपून बसतोय, कारण विराटच्या तावडीत तुला एकटीला आम्ही अजिबात सापडू देणार नाही आहोत, कळलं? आई तू पण ना, पण काळजी घे स्वतःची, सांभाळून राह। काय ग आई, हे खरं सांगते? आता तरी पटली ना तुमची खात्री? आता आपण सगळे एकत्र मिळून ते विराटला टक्कर देऊया। आतापर्यंत मी एकटे होते त्यामुळे माझं काही चालत नव्हतं, आणि आता तुमच्या सगळ्यांमुळे मला बळ आलं। मेघा हे बघ, घाबरू नकोस, तुझ्या आई वडिलांना विराटच्या तावडीतून नक्की सोडवू आपण। आता महत्वाचं सांगते, विराटनं माझ्याकडे येताना हा हार दिलाय। हा हार त्याच्या शक्तीने भारित केलेला आहे। हा हार त्याच्या गळ्यात पडेल तो तत्काळ पातळात जाईल। आणि त्यानं मला हा हार काळूबाईच्या मूर्तीला घालायला सांगितलं, जेणेकरून काळूबाईची मूर्ती पातळात जाईल आणि त्याच्यात काळ्या शक्तींचा मार्ग मोकळा होईल। नाही, हा हार विराटच्या गळ्यात कसा पडेल ना याची व्यवस्था आता मी करते, देख। नाही आर्या, हे काम माझं आहे, मलाच करू दे। हे बघ मेघा, उगाच काही कमी जास्त झालं ना तर तुझ्या जीवावर देते, हे काम मलाच करायला। आणि इकडे अमोघ काय रे? अरे विराट आणि सईला आम्ही वाड्यात जाताना बघितलं म्हणून गेटवरतीच थांबलो होतो। आर्याचा फोन आला, तिने आम्हाला सांगितलं घरी जायला, पण अरे तिला असं एकटीला सोडून घरी जायचं मन मानत नव्हतं आमचं। हो ना, पण तुझा फोन आला म्हणून मी धाव इथे आलो। अरे पण हे तर बेशुद्ध आहेत, मग तू त्यांना असंच काढलंस हॉस्पिटलमधनं? काय की, मी मांढरगडावरून काळूबाईचं कुंकू घेऊन थेट हॉस्पिटललाच गेलो होतो। डॉक्टरांना भेटलो, दादासाहेबांचं चेकअप केलं आणि ते बेशुद्ध नाही आहेत, इंजेक्शनमुळे त्यांना ग्लानी आली। डॉक्टर म्हणाले की ही जरा वेगळीच केस आहे, तुम्ही यांच्यावर घरीच उपचार करा, त्यामुळे मी त्यांना इथे घेऊन आलो। मला असं वाटतंय की आपण त्यांची इथेच देखभाल करूया, त्यांना घरगुती वातावरणाची मानसिक आधाराची गरज आहे। आणि अगदीच तसं काही वाटलं तर पुण्याला येऊन चेकअप करून आणू एक दोन दिवसात। बरं, मी त्यांना मुद्दामच हवेलीवर नेलं नाही, कारण विराटच्या बाबतीत मला कोणतीही रिस्क घ्यायची नाही। मी त्यांना इथे आणलं हे कोणालाही माहीत नाही, सो आपण त्यांची इथेच काळजी घेऊयात। हे बघ, तू अजिबात काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना। पण मला फक्त काळजी अशी वाटते की तिथे आर्या, तुझी आई आणि मेघा ना या विराटशी लढतात आणि तिथे तुझी खरी गरज आहे अमुक। हो, आणि तू हे काळूबाईचं कुंकू अगदी योग्य वेळेस घेऊन आलास अमुक। अरे हे साधं सुद्धा कुंकू नाही आहे,
यात काळूबाईचं सत्व आहे, त्यांनी आर्याला शक्ती मिळेल। अरे कुंकू लवकरात लवकर तिच्यापर्यंत पोहोचवायला हवं। नाही मांढरगडावर मला बाबा भेटले होते, त्यांनी सुद्धा मला हेच सांगितलं, पण हे कुंकू आर्याला देण्याची त्यांनी एक विशिष्ट वेळ सांगितली, त्याच वेळी हे कुंकू मला तिला द्यायला हवं। तोपर्यंत मी काम करतो, दादासाहेबांची इथे नीट व्यवस्था करतो। ठीक आहे, मी पटकन त्यांच्याकडे काहीतरी खायला करते। काळूबाई माझ्यासाठी हा अनुभव नवीन आहे, पण एक गोष्ट नक्की जाणवते, तुझे तुझ्या भक्तांसाठी काहीतरी रचना असते, म्हणूनच तू मला आणि दादासाहेबांना आज इथे पाठवलंयस। यामागेही नक्कीच काहीतरी कारण असणार, पण माझ्या मनात आता शंका नाही, पूर्ण विश्वास आणि श्रद्धा आहे काळूबाईच्या नावानं। सांग मला। तुझ्याकडे कसा आला? गुरुजी, मेघाला मात देऊन हिने तिच्याकडून हार काढून तर घेतला नसेल ना? मेघाला काही झालं असेल का? तिला काहीही होणार नाही, तिला कवच दिलंय मी। आता काळूबाईची मूर्ती पाताळात कशी घालायची माझं काम, पण सिद्ध आहे मी स्वयं।